नमस्कार, मी सुमित शंकर सावंत आणि तुम्ही पाहताय TV9 मराठी। या बातमीपत्रात बऱ्याच महत्वाच्या बातम्या बघणार आहोत। सुरुवातीची एक महत्वाची बातमी आहे, 2016 बॉम्ब स्फोटातील आरोपी सलीम कुत्ताला पेरोलवर कुणी सोडलं होतं असा सवाल संजय राऊतांनी केलेला आहे। कोणत्या गृहमंत्र्यांच्या परवानगीनंतर सलीम कुत्ताला जेलबाहेर सोडलं असं देखील संजय राऊत म्हणालेत। संजय राऊतांनी थेट देवेंद्र फडणवीसांवर हा आरोप केलेला आहे। तर सलीम कुत्ता आणि सुधाकर बडगुजरचा व्हिडिओ भाजप पदाधिकारी व्यंकटेश मोरेच्या पार्टीतला आहे असा आरोप देखील संजय राऊतांनी केलाय। व्यंकटेश मोरे आणि देवेंद्र फडणवीसांचा फोटो दाखवत संजय राऊतांनी चौकशीची मागणी देखील केली आहे। यावर फडणवीसांनी आणि नितेश राणेंनी उत्तर देखील दिले, पाहूयात। तो एवढा भयंकर अपराधी होता असं आपण म्हणताय काय बॉम्ब स्फोटातला मला माहित नाही, तर त्याला तुरुंगाच्या बाहेर सोडण्याची परवानगी कोणत्या गृहमंत्र्याच्या सहीनं झाली? शिवसेनेकडे कधी गृहखातं नव्हतं आणि त्याला 2016 तर आमच्याकडे सत्ता नव्हती फार। गृहखातं कोणाकडे होतं? गृहमंत्र्याच्या सहीशिवाय बॉम्बस्फोटातल्या आरोपीला अशा प्रकारे पेरोलवर कोणी सोडतं का याचा तपास भारतीय जनता पक्षानं करावा, हा, आणि मग त्याने आमच्याकडे बोट दाखवावं। बडगुजरच्या मागचा गॉडफादर कोण हे तू आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दाखवून दिलेला आहेस। गृहराज्यमंत्री शिवसेनेकडे कधीच नव्हतं म्हणून थोडं शुद्धीत राहून जरा इतिहास तपास, मग तुला कळेल की कोणाकडे गृहराज्यमंत्रीपद केव्हा होतं हे नक्की तुला कळेल। जाता जाता एवढंच सांगेन की सुधाकर बडगुजर तो सिर्फ झाकी आहे, संजय राजाराम राऊत को अंदर जाना अभी तक बाकी आहे। पार्टी सो कॉल्ड पार्टी आहे ती भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आयोजित केली होती, बरोबर ना? व्यंकटेश काय त्याचं नाव हे पहा, आणि आजही तो भाजपचा पदाधिकारी आहे, आजही तो नाशिकमध्ये भाजपचा पदाधिकारीच आहे। आता भाजपच्या पदाधिकाऱ्यानं नाशिकमधल्या आपल्या राजकीय इतर पक्षाच्या सर्व पक्षीय सहकाऱ्यांसाठी एखादं जेवण आयोजित केलं असेल तर आपली परंपरा आहे तिथे जाणं बसणं चर्चा करणं, ठीक आहे। त्याच्यामुळे जी काय भाजपमधले जे काय सलीम कुत्ताचे सहकारी जे काय प्रश्न विचारतायत त्याने आधी आपल्याकडे पाहावं, एक बोट स्वतःकडे आहे ते पाहावं। बिनपुराव्याचं भोकण्याचं काम तर संजय राजाराम राऊत नेहमीच करतो। आम्ही पुरावा दिला, व्हिडिओ दाखवले आणि त्यानंतर आरोप केले। आता ती पार्टी भाजपच्याच पदाधिकाऱ्यांनी बोलवलं ते फोटोग्राफ दाखवून होणार नाही, मग तुझेही फोटोग्राफ एका डॉक्टर महिलेवर आम्ही दाखवायचे का? आणि मग तुझे आणि तिचे काय संबंध आहे ह्याबद्दल वेगळी माहिती द्यायला प्रयत्न करायचं का?